अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीच्या आजच्या रेसिपीत आपले स्वागत। आज मी तुम्ही पाहिले असेल मी बीट घेतलेत। आज मी बीटापासून अतिशय हेल्दी आणि मस्त असा पोटभरीचा पदार्थ करणार आहे। तेव्हा माझी रेसिपी पाहायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राइब करायला व लाईक व शेअर करायला सुद्धा विसरू नका। चला तर मग वेळ न घालवता पाहूया आजची ही बीटाची मस्त पोटभरीची अशी रेसिपी। एक वाटी तांदळाचं पीठ टाकून घ्यायचे, त्यामध्ये अर्धी वाटी रवा, थोडी वाटलेली मिरची, खिसलेले एक वाटी बीट मिक्स करून घ्यायचे। थोडे थोडे करत पाणी टाकून पातळ मिश्रण तयार करायचे। थोडं थोडं पाणी घालत त्याचं एक पातळ मिश्रण तयार करायचं। 15 मिनिटं हे झाकून ठेवून द्यायचे। 15 मिनिटं झालेत। आता यामध्ये एक पोह्याचा चमचा मीठ टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे। गॅसवर तवा ठेवून आपल्याला याचे मस्त डोसे करून घ्यायचेत। इथे जाडसरच डोसे करायचे, पातळ वगैरे करायचे नाहीये। तुम्ही पाहू शकता किती छान रंग आलाय, पॅनही तापलाय। आता यामध्ये मी टाकून घेते। थोडंसं तेल सोडून घ्यायचे बाजूने। पॅन हा माझा मध्यम गॅसवर मी गरम केलाय। गॅस लहान मोठा करायचा नाहीये। अशाच पद्धतीने त्याला दोन्ही साईडनं मस्त असं भाजून घ्यायचे। वरून पूर्ण असं थोडासा असा कोरडा दिसला की मग त्याला पलटी करून घ्यायचे, म्हणजे ते छान दोन्ही बाजूनी मस्त असं शिजतं। छान असं दोन्ही बाजूनं छान असं भाजून घ्यायचे तुम्हाला। मस्त असं तयार झालेत डोसे। तुम्ही पाहू शकता किती मस्त असे झालेत। त्याला जाळी पडलेली आहे। तुम्ही हे एकदम पातळ सुद्धा करू शकता, पण हे जाडच खूप छान लागतात। तेव्हा आवडले ना तर चॅनल नक्की सबस्क्राइब करा आणि कमेंट तर लगेच करा।